Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आपले मंत्री महोदय साहेबांनी खूप मेहनत घेतली, बरीचशी बैठका घेतली आणि आम्हाला निर्देश दिले की कोणत्याही परिस्थितीमध्ये इकडची कंटेनर वाहतूक परत सुरू झाली पाहिजे आणि त्यामुळे मार्गोगाव पोर्टनी काही निर्णय घेतले, काही सवलती जाहीर केल्या आणि त्याच्यामुळे कंटेनर वेसल्स यायला सुरुवात झाली आहे. आपले मार्गोगाव पोर्टमधली एक जी मेजर मागणी होती ती एक हार्बर मोबाईल क्रेन, तर त्यासाठी सुद्धा जेव्हा आता कंटेनर व्यवसायासाठी आपल्याकडे मागणी आली गुजरातकडून ॲज वेल एज फीडर लाईन्सकडून, तर आपण त्याचा सुद्धा एक टेंडर कॉल केलेला आहे. सागरमालाच्या फंडामधून सुद्धा काही क्रेन्स किंवा वायबिलिटी गॅप फंडिंग कशी मिळवता येईल जेणेकरून ह्या पोर्टमध्ये सर्व्हिसेस जास्त एफिशियंट पुढील काळामध्ये होण्याचे प्रयत्न आमच्याकडून राहणार आहे. कोविडमुळे क्रूज बंद झालेला होता, पण याची सुरुवात आता होतो आहे. गोवामध्ये इंटरनॅशनल क्रूज टर्मिनल जे आपण बांधणार होतो त्याच्या टेंडर आता काढण्यात आलेला आहे. 2-1 वर्षामध्ये इंटरनॅशनल क्रूज टर्मिनल आणि त्याच्यासोबतच ॲक्च्युली डोमेस्टिक क्रूज टर्मिनल आणि एक फेरी टर्मिनल हे तिन्ही येणार आहे.